नमस्कार. मिरांडा हाऊस हा एक असा चित्रपट आहे की ज्याला आपण एक पूर्णपणे एक रहस्यपट असं म्हणू शकतो, जो ज्याच्यात जे काही घडतं त्याचा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत रहस्य उलगडत नाही, आणि थोडं हळूहळू तुमच्यात ती कथा भिनत जाते. म्हणजे इतर जे चित्रपट असतात, ॲक्शनपट किंवा जे वेगवान चित्रपट असतात, त्याच्यात धडाधड गोष्टी होतात आणि रिव्हील होत जातात, तसं नाही आहे. शांतपणे हळूहळू गोष्टी रिव्हील होत जातात आणि ते होतात तेव्हा तीनच कॅरेक्टर आहेत, पण तुम्ही एक चौथं कॅरेक्टर बनता. प्रेक्षक एक चौथं कॅरेक्टर बनून विचार करायला लागतो की अरे असं झालं तर असं होईल, मग असं झालं तर असं होईल, मग एक माइंड गेम ज्याला म्हणतो तसं तो एक माइंड गेम तयार होतो, आणि त्या तिघा कॅरेक्टरमध्ये एक चौथा कॅरेक्टर म्हणजे प्रेक्षकही आपोआप गुंतत जातो, आणि शेवट जो होतो तो अचानक आणि वेगळाच होतो काहीतरी, आणि तो म्हणजे ते बघितल्याच्या मजा नाही, म्हणजे बघितल्यावरच तुम्हाला कळेल.